आपण जसजसे मोठे होतो तेव्हा आपलं बालपण विसरून जातो. बालपणात केलेल्या खोड्या, आईला दिलेला त्रास, सारं काही हरवून बसतो. याच एका बालपणाला उजाळा देण्यासाठी माझी ही छोटासा प्रयत्न आहे. कविता सादर करण्याचा प्रयत्न करतोय. गोड मानून घ्या. तुमचंही बालपण असंच असं. कवितेचं शीर्षक आहे तुमचंही बालपण असंच असेल. निरागस बालपण माझं अगदी असंच असेल. आई माझी लहानपणी किती काळजी करत असेल बुद्धी अल्लड माझी, खोडकर स्वभाव असेल. नाही मला आठवत बालपण, आईला मात्र नक्की आठवत असेल. किती मला लाडाने लहानाचं मोठं केलं असेल मला नाही आठवत आता, पण सारं काही तिला आठवत असेल. ठेच जरी लागली मला तरी उरात धडकी भरत असेल. आईचं काळीच ते पाणी पाणी होत असेल. नसेल दमडी पदरी तरी हट्ट माझा पुरवत असेल. चांदव मामा दाखवत अंगणात घास भरवत असेल. शाळेत मज धाडताना मी खूप रडत असेल. कधी रपाटा मारला तरी आईचं काळीज तुटत असेल. डबक्यामध्ये खेळताना चिखलाने मी माकत असेल. हातातलं काम सोडून सुद्धा ती मला जोपातच. माझ्यासारखा अनुभव सर्वांचाच असेल. गतकाळ पडताळा तुमचंही बालपण असंच असेल. तुमचंही बालपण असंच असेल. तुमचंही बालपण असंच असेल. बालपणाच्या या कवितेला उजाळा देताना मला माझं बालपण आठवत नाही, पण इतर लेकरांचं बालपण पाहतो तेव्हा आई माझ्यासाठी असंच करत असेल हे मात्र नक्की आठवतं. माझ्या आईच्या ममतेला पारा नसायचा. तुमच्याही आईने असंच जोपासलं असेल, असंच लहानाचं मोठं केलं असेल. त्या आईची माया कधीही विसरू नका. ते बालपण कधीही विसरू नका. मायबाप हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला नक्की आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.